तर नमस्कार मित्रांनो, आज आपण प्रोजेक्ट बनवलेला आहे. तर आपण सेन्सरचं इंटरफेस केलेलं. त्या सेन्सरचा डाटा आपण रिअल टाइम मॉनिटरवरती स्क्रीनवरती बघायला गेलो होतो. तर प्रत्येक मिनिटाला आपला डाटा हा चेंज होत राहतो. हा आपल्याला लाल काड्याचे दिसत आहे PC वरती, तर ही वर खाली चाललेली आहे आणि हा काड्या आपल्याला रिअल टाइम मॉनिटर मध्ये दिसत आहे. इथे बघू शकता तुम्ही LED वरती आपण वायफाय थ्रू कनेक्शन केलेलं आहे आणि ह्या कनेक्शनचा डाटा पूर्ण मायक्रो कंट्रोलरचा आपल्याला LCD वरती दिसत आहे. तर आपण याच्यामध्ये बघू शकता रिअल टाइम मॉनिटरमध्ये काही सेन्सर्स आपण कनेक्ट केलेले आहेत IoT सिस्टममध्ये. पहिला आहे आपला टेम्परेचर सेन्सर, सेकंड वन आहे स्विच सेन्सर, तो की आपल्याला प्रत्येक मिनिटाला डाटा चेंज होत राहतो. थर्ड वन आहे आपला IR सेन्सर, फोर्थ वन आहे आपला सॉइल सेन्सर. ह्याच्यामध्ये आपल्याला प्रत्येक मिनिटाला व्हॅल्यू चेंज झालेले दिसतात. यू कॅन सी दिस. ऑल्सो आपण या रिअल टाइम मॉनिटर मोबाईललाही देखील कनेक्ट केलेले. तर आपण बघू शकता मोबाईलवरती व्हॅल्यू चेंज होत आहेत. IoT सेन्सर्सचे टेम्परेचर सेन्सर, स्विच सेन्सर, आयर सेन्सर आणि सॉइल सेन्सर.